I'll start the process. Okay, better. The rims and tires is So, provided by the car suspension system. Just have a look at this. Whenever by the time others join, through a bumpy track, it is the suspension that provides a smooth and swift ride. Suspension is the system of chassis, steering, shock absorbers, and so tires. Here is the suspension. This one. This is your suspension. A car suspension may be dependent or independent. We already discussed. In dependent suspension, there is a rigid linkage between the two tires. So rigid axle. What is happening with the rigid axle? An independent this is independent. System allows both wheels to move vertically up and down independently. Suspension are widely classified depending upon their designs. Suspensions range from MAC first instructed pushed rod suspension and solid axle beam suspension. You might have wondered about this thing in cars called the leaf spring suspension. So yesterday we discussed about leaf spring. They are long flexible bars installed on wheels to absorb. So this is how the suspension reacts. Engineers have tried many designs from wide springs. So these are the different types of suspension. We will be discussing one by one. Is better than the natural design of a wishbone suspension system. So the fishbone or the bone in a bird's wings. Okay, so similar to that, one particular design is there which is much popular, which we call as a wishbone. So it works wishbone something like suspension. This. So you can see here is a lower wishbone, this is a higher wishbone. We will be discussing this about this. Replicates the design of a bird. So you can very clearly see very nice demonstration, okay, of the suspension system. So here we have the lower arm of the wishbone, here we have the upper arm of the wishbone, and here we have the spring and the damper assembly used in that. So how it works, you can see. Wishbone. A wishbone would be snapped apart by two people while they were each making a wish. The person holding the longer piece was said to have good fortune or a wish granted. So this is how the wishbone works. Suspension upper wishbone and lower wishbone. The drive shaft must be synchronized with the suspension. It has a special joint called double carbon joint. This is a damper. To allow the vertical movement. If the drive shaft had been straight rod, the vertical movement would not have been allowed. So you can see now this wheel can move independently without obstructing the or without tilting the chassis. Same is the case with steering rack. Thanks a lot for watching and don't forget to subscribe. So this was about the suspension system. So we'll have a look at what we have discussed. So we discussed what is a sprung weight, unsprung mass, then how what is bounce, what is rolling, what is independent suspension, rigid axle suspension, all these things we discussed. Then we have the leaf spring suspension and a coil spring suspension. Okay, so both we have. So this is how it looks. Just now we discussed, seen the video where we have seen this upper wishbone and a lower wishbone and a spring in between and the wheel connected over here. So that was with the coil spring and the leaf spring. Then these are the different components which we have already learned. There are so many components in a suspension system, and these are some of them. Then we have the basic parts like a control arm or the just in case of a wishbone, it is called as upper wishbone and lower wishbone. Then the ball joints, we have discussed the different types of springs, we have discussed.
the dampers we have discussed. The telescopic suspension we discussed. So this particular figure is very important. Here the question may be asked in the examination, like with a neat sketch, explain the working and function of a function and working of a telescopic shock absorber, where you are supposed to draw this particular neat sketch, and you are supposed to explain how it works, how these walls are coming into action, when they are coming into action, in which direction the oil is flowing, how the energy is being converted from the shock energy to the heat energy, and all such things you need to explain over here. Here the figure shows the flow of the oil. So these are the things what is supposed to be explained regarding what happens during compression, what happens during expansion, or bounce and rejounce. These are the different types of the suspensions. Okay, so gas filled, high pressure, mono shock absorbers, then our regular aerated, or rather aerated means if see the viscosity here plays a very important role. Viscosity of the oil plays a very important role in deciding the damping action of the shock absorber, and many types has been types of shock absorber has been is being and has been continuously researched, where we change the fluid to change the viscosity and try to find out what is the effect. Okay, so different gases, different liquids have been tried. Then here we talk about the different types of springs, like coil spring, leaf spring, torsion bar, air spring. Okay, this is where the coil spring works. This is a leaf spring. We discussed about how the leaf spring is action, how the number of leaves are connected together, the constructional details. Okay, how the leaf spring is responding to the driving torque and acceleration or braking torque. Then we have the helper springs coming into action at higher loads. We have discussed about this. This figure indicates the instantaneous center of that particular wheel when it is moving. Here we discussed about the air spring. So when the air spring is in action, you can see this with the lesser air, and when more air is being pushed into the air spring, how it is being lifted up. So that is where the vehicle gets lifted up, when the air is pumped into the air springs. So this is how the air spring looks like. And you can see the pipe going over here, to which will pump the air to this air spring as per requirement. So when the this is deflated and this is an inflated bellow of an air spring, which results in giving the variable damping required in case of air suspension, which adds to the higher comfort of the vehicle. This is about the constructional details of an air spring assembly, how it looks like. So inside it is like this, here outside it will be a bellow, and air will be over here. So replaces it is the it means it is being used instead of coil spring. म्हणजे जिथे कॉइल स्प्रिंग आहे त्याच्या ऐवजी आपण एअर स्प्रिंग वापरणार. Can be inflated or deflated to trim car, means it आपल्या त्याचं हात मध्ये हवा जास्त सोडून किंवा हवा कमी करून आपण त्याचे स्टिफनेस, स्प्रिंगला काय असते, स्प्रिंगची एक महत्वाची प्रॉपर्टी आहे स्टिफनेस. स्टिफनेस वी कॅन वेरी, कारण हे आता काय म्हणून वर्क करणार आहे, स्प्रिंग म्हणून वर्क करणार आहे. सो the most important property of a spring is its stiffness. So stiffness can be varied, can be controlled individually. Ani asa nahi ki
आपल्याला स्टिफनेस चेंज करायचे आहे म्हणजे प्रत्येक व्हीलच्या स्प्रिंगला आपल्याला इक्वल स्टिफनेस येणार आहे. नो, एका एका ठिकाणी जर शॉक आला, एका व्हीलच्या ठिकाणी जर शॉक आला तर तिथंच आपण स्टिफनेस वाढवू शकतो, बाकीच्या ठिकाणी तसंच ठेवू शकतो. बरोबर, असं आपण व्हेरिएबली आपल्याला कंट्रोल करता येतं. सो दॅट बिकम्स द बिगेस्ट ऍडव्हान्टेज. नेक्स्ट थिंग विच वी आर सपोज टू डिस्कस ओव्हर हियर इज द टॉर्शन बार. नेम इंडिकेट्स इट टेक्स द लोड इन टेन्शन, सॉरी टॉर्शन. टॉर्शन म्हणजे आपण पिळल्यानंतर एखादी गोष्ट असं आपण ज्या वेळेला पिळतो त्यावेळेला जी लोड येतो त्याला टॉर्शन म्हणतात. मग हिथलं चाक आहे ती असं किंवा असं मूव्ह होत आहे, हिथलं चाक आहे ती असं किंवा असं मूव्ह होत आहे. बरोबर, त्यावेळेला असं लोड असं पिळलं जातं, ही जी चॅसिस आहे ती पिळली जाते आणि चॅसिस मोडणे शक्यता असते. बरोबर, आपल्या गाडी बघा अशी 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 जाते बघा. सो ऍट दॅट टाइम म्हणजे एक चाक खाली गेलं, एक चाक वरती गेलं, असं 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 आपल्याला म्हणजे ज्या वेळेला गाडी हळूहळू एकदम कच्च्या रस्त्याने जाते त्यावेळेला ती आपल्याला जाणवतं बघा ते टॉर्शन. बरोबर, की असं ती पिळलं जातं. सो दॅट टॉर्शनल फोर्स इज बिंग टेकन बाय द टॉर्शन इज बिंग टेकन केअर बाय दिस पर्टिक्युलर रॉड विच इज कनेक्टेड ऑन टू साइड्स. ओके, सो ऑर इट कॅन बी इवन टेकन बाय वन साइड ओनली विथ रिस्पेक्ट टू चेसिस. इथं चेसिसला एका बाजूला कनेक्ट केले, एका बाजूला ह्या व्हीलला कनेक्ट केले, मग त्या विथ रिस्पेक्ट टू चेसिस ही जी व्हील आहे ती खाली माग होत असताना त्याच्यामध्ये जी टॉर्शन म्हणजे थोडक्यात ह्याचा उपयोग काय, तर ही जर नसतं तर ही जी टॉर्शन आहे ती चेसिस फ्रेम मध्ये आला असत, तर आपल्याला ती फ्रेम मध्ये नको आहे, फ्रेमच्या ऐवजी आपल्याला ती टॉर्शन बार मध्ये आपण घेतो. बरोबर, सो इन्स्टेड ऑफ गिविंग द टॉर्शन, allowing the torsion to happen in the chassis frame, we are designing the system in such a manner that the torsion will be taken by this particular torsion bar and the chassis will be now free of torsion and therefore the probability of the breaking of this failing of this particular chassis frame due to torsion will be less. Okay, karan apan tyat torsional load kadun ata the torsion loads are being taken care by the torsion bar. So ita tumhala hota ti longitudinal torsion bar disla wheel with respect to chassis. Barobar, ani ita disto ite tumhala don wheel cha madla torsion bar. Okay, so ita baka ita ha frame la connect kela hai ani ikda ha wheel la connect kela hai. Ita ha torsion bar ahe to ya side la frame la connect kela hai ani ikda to wheel la connect kela hai. Manje ita don torsion bar vaparle, एक या व्हील साठी दुसरा या व्हील साठी. ओके, सो वेन एव्हर देयर इज अ टॉर्शन इन दिस दॅट विल बी टेक विथ रिस्पेक्ट टू अदर साइड, ही दुसरी बाजू आहे, दुसऱ्या बाजूच्या चेसिसला इकडे जोडले आणि इकडे व्हीलला जोडले, म्हणजे हे इकडे खाली किंवा असं वरती गेलं त्यावेळेला जी काय टॉर्शन येणार आहे दॅट विल बी टॉर्शन. म्हणजे व्हील असं किंवा असं झाल्यानंतर. बरोबर, म्हणजे समजा आता ब्रेक मारला तर व्हील असं होणार, देयर इज अ टेंडन्सी टू लाईक दिस. ओके, ऑर acceleration it will try to move like this. ही जी टॉर्शन येणार आहे विथ रिस्पेक्ट टू चॅसिस, मग इथं काय केलं, इकडे ह्या चॅसिसच्या या बाजूला कनेक्ट केलं, इथं मध्ये टॉर्शन बार आणि इथं व्हीलला कनेक्ट केलं, तसंच इथं चॅसिसला या साईडला कनेक्ट केलं, इकडे टॉर्शन बार आणि इथं इथल्या व्हीलला. सो दॅट इज हाऊ इट इज वर्किंग. ओके, सो दिस इज कॉल्ड एज अ ट्रान्सवर टॉर्शन बार अँड द अर्लियर वन इज अ लॉन्जिट्युडनल टॉर्शन बार. ओके, सो देर आर टू टाइप्स ऑफ टॉर्शन बार depending on their location and which type of load they are supposed to take. Okay, here ya bajuchas load ahe, hi frame ahe ani ya frame che with respect to ikade genar ahe, parantu ya case madhe kasa ahe, hi transverse ahe, manje ya side la frame la connect kele ani ya wheel la jodto, ya side cha frame la connect kele ani ikade ya wheel la jodto. Okay, so that is how it works. So you can see the torsion bar in action. Barobar, ही टॉर्शन बार आहे, हे कसं ऍक्शन मध्ये आहे इथं इथं बघू शकता, कारण इथं दिसतंय तुम्हाला ही ही बाजू इथंच राहिले आणि ही बाजू खाली गेली. सो अशी पिळले जाते आणि ती पिळलेली जी ड्यू टू दॅट पर्टिक्युलर रोटरी मोशन ऑफ दिस पर्टिक्युलर कंट्रोल आर्म देर इज अ टॉर्शन फोर्स कमिंग ऑर टॉर्शन लोड कमिंग इन दिस पर्टिक्युलर बार विच वी कॉल एज अ टॉर्शन बार. And it is generally made of a spring steel, so it can take a torsion to some extent. Okay, so it is designed for certain amount of load, and up to that particular load it can take.
So the bar resist, that is the torsion bar resist the twisting action and acts like a conventional spring. So म्हणजे असं झालं किंवा असं झालं तरी दॅट मच टॉर्शन इट कॅन टेक अँड इट कॅन रिबाउंड दॅट मीन्स इट कॅन ब्रिंग बॅक द सिस्टम टू ओरिजिनल कंडिशन इट ऍक्ट एज अ स्प्रिंग सो दॅट वॉज अबाउट द टॉर्शन बार देन हियर अगेन द टॉर्शन बार्स सो इथं चांगल्या प्रकारे तुम्हाला एक्सप्लेन केलं बघा द लॉन्जिट्युडनल टॉर्शन बार्स इथं या व्हीलला कनेक्ट केलं एका साईडला आणि इथं चॅसिसला कनेक्ट केलं बघा म्हणजे या साईडचं जे टॉर्शन आहे ती घेत आहे इकडच्या साईडचं इकडं हा घेत आहे ओके द बार रेझिस्ट द ट्विस्टिंग ऍक्शन अँड ऍक्ट्स लाईक अ कन्व्हेन्शनल स्प्रिंग म्हणजे आता हे खाली किंवा वरती गेलं की जी काय टॉर्शन येणार आहे सो दॅट विल बी टेकन आणि हे जर नसतं तर काय झालं असतं की असं केलं हे फ्रेमला कनेक्टेड आहे म्हटल्यानंतर फ्रेम मध्ये तो लोड आला असता सो द टॉर्शन लोड विल बी कमिंग इन द फ्रेम म्हणजे फ्रेम ही अशी फ्रेम आहे ती ट्विस्ट झाली असती बरोबर ह्यात आतमध्ये टॉर्शन आला असतं कारण हिथं कनेक्टेड आहे मग हिथं असं असं किंवा असं लोड ऍक्ट होणार बरोबर हिथं असं किंवा लोड ऍक्ट झाला तर म्हणजे काय ही बाजू खाली जायचा प्रयत्न करणार ही बाजू वरती यायची प्रयत्न करणार बरोबर अँड ऍट अ पर्टिक्युलर पॉईंट वेअर इट इज कनेक्टेड इकडे असं झालं तर ही बाजू खाली जायचा प्रयत्न करणार ही बाजू वरती यायचा आणि दॅट इज ऍक्टिंग ऍट अ पर्टिक्युलर पॉईंट म्हणजे तिथं कंटिन्युअसली असं असं होऊन या रिजनला फेलियर होण्याचे चान्सेस आहेत कारण तिथं टॉर्शन लोड ऍक्ट होत आहे म्हणजे फ्रेम विल टेंड टू फेल इन दिस रिजन ऑर इन दिस रिजन मग ते होऊ नये म्हणून आपण काय केलं ह्यातलं जो टॉर्शन लोड आहे तो आपण या बारला दिला या इकडे येणारा टॉर्शन लोड आहे तो याला दिला नाव दिस पर्टिक्युलर फ्रेम अँड दिस पर्टिक्युलर फ्रेम इज हॅव्हिंग लेस टॉर्शन लोड कमिंग अँड देअर फोर लेस प्रोन टू फेलियर ओके सो दॅट वॉज अबाउट द टॉर्शन बार्स ही तर तुम्हाला ऍक्च्युली टॉर्शन बार कसं कनेक्ट केलेलं दिसतंय इकडं की बघा लीफ स्प्रिंगला इथं टॉर्शन बार जोडले इथं लीफ स्प्रिंगला इथं दिसते आणि त्याची दुसरी बाजू आहे ती इकडे चॅसिसला कनेक्ट केली पुढच्या बाजूला चॅसिसला कनेक्ट केली ओके म्हणजे दॅट दिस विल बिकम अ टॉर्शन बार आणि इकडे जाऊन इकडच्या बाजूला सुद्धा तसंच केलं आणि इकडं इकडच्या स्प्रिंगला कनेक्ट केले म्हणजे हा एक टॉर्शन बार झाला आणि इकडच्या साईडला एक टॉर्शन बार झाला ओके सो वी हॅव दिस बार वर्किंग अस अ टॉर्शन बार आणि ह्यात ही जी आहे म्हणजे ही स्प्रिंग लीफ स्प्रिंग जशी खाली वरती झाली की जी काय टॉर्शन येणार आहे ती फ्रेम मध्ये न येता नाव इट विल बी टेकन इन दिस पर्टिक्युलर अँड दिस पर्टिक्युलर म्हणजे ही पर्टिक्युलर कसं आहे की आता ही समजा हा टॉर्शन बार आहे आता ही दोन टॉर्शन बार कनेक्ट केलं आणि त्याला आपण नाव काय दिलं स्वे बार बरोबर किंवा स्टेबिलायझर बार ह्याला नाव दिलं आपण स्वे बार किंवा स्टेबिलायझर बार तर ही कसं मूव्ह होते बघा हे असं असं होते ओके म्हणजे ही व्हील किंवा ही व्हील वरती किंवा खालती गेलं तर त्यावेळेला ही असं किंवा असं लोड घेते म्हणजे ही फ्रेम मध्ये येणार नाही आता तर ही स्वे बार किंवा स्टेबिलायझर बार हे बघा असं बरोबर हा असा आहे हा इथं स्प्रिंगला कनेक्ट केलाय हा इथं स्प्रिंगला कनेक्ट केलाय आणि ही इथं चॅसिसला कनेक्ट केलाय बरोबर हा पूर्ण एक बार आहे स्वे बार हा असा किंवा असा मूव्ह होतो ओके सो दॅट इज हाऊ द स्वे बार ऑर स्टेबिलायझर बार इज इन ऍक्शन दिसायला अशा दिसतात बघा इथं दोन पॉइंटला कनेक्ट केले इथं आणि इथं ही व्हील स्प्रिंगला इथं हे स्प्रिंगला किंवा इथं हे चॅसिसला कनेक्ट केले इथं एका स्प्रिंगला इथं एक स्प्रिंगला ह्या केसमध्ये ही व्हील असेंब्लीला कनेक्ट केलेलं जनरली असं असतात आणि इथं ही सस्पेन्शनला दिस लीफ स्प्रिंगला इथं जसं कनेक्ट केले तसं त्या केसमध्ये हे असे असतात यूज टू कीप द बॉडी फ्रॉम लिनिंग एक्सेसिव्हली इन शार्प टर्न म्हणजे गाडी ज्या वेळेला अशी टर्न घेते त्यावेळेला जनरली अशी बघा एका बाजूला झुकती गाडी त्यावेळेला काय केलं जातं आपल्याला माहिती आहे लोड आहे तो एका बाजूला ट्रान्सफर होतोय मग ह्या स्वे बारमुळे काय होतं की इकडचा जास्त लोड इकडे पडणार आहे त्यातला थोडा भाग काढून या साईडला दिला जातो सो इट ट्राईज टू इक्वलाइज द लोड अँड प्रिव्हेंट द व्हेकल फ्रॉम लिनिंग एक्सेसिव्हली म्हणजे जास्त असं तिरकी होण्याची जी टेंडन्सी आहे ती कमी करते ओके सो दॅट इज द फंक्शन ऑफ अ स्वे बार म्हणून त्याला स्वे बार म्हणतात स्वे म्हणजे झुलणे दॅट इज स्वे म्हणजे आपण झोल किंवा झोला मारला किंवा असं आपलं फेकलं जातो बघा म्हणजे झोक्यावरचं जी मोशन आहे त्याला आपण स्वेइंग म्हणायचं बरोबर म्हणजे एका बाजूला इकडे ढकललं जाणं किंवा इकडे ढकललं जाणं पर्टिक्युलरली आपल्याला बघा
आपण छोट्या गाडीवरून जात असताना एकदम अचानक जर एखादी गाडी मोठी गाडी आपण ट्रक किंवा उलट्या बाजूला गेलं तर आपल्याला बघा असं असं जाणवतं. सो दॅट इज द स्वे. बरोबर, ही जी मोशन आहे ती स्वे असते. तर तशा प्रकारची जी स्वेईंग मोशन आहे तो अकॉमोडेट करण्यासाठी ह्याचा जास्त उपयोग होतो. म्हणजे स्वे होताना आपल्याला जी टिल्ट येते टर्नला, त्या टिल्टला आपल्याला ही उपयोग पडतो. फासन टू लोअर कंट्रोल आर्म्स युझिंग रबर बुशिंग. ओके, हे रबर बुशिंग युज करून त्याला कनेक्ट केलेले आहेत. ड्युरिंग कॉर्नरिंग सेंट्रिफ्युगल फोर्स मेक्स द आउटसाइड बॉडी ड्रॉप अँड इनसाइड बॉडी रेस. बरोबर, आतल्या बाजूला खाली आणि वरच्या बाजूला वरती जाते गाडी. बाहेरच्या बाजूला गाडी टर्न घेताना, इकडे टर्न घेताना इकडे खाली जाते इकडे वरती जाते, त्यावेळेला दिस कम्स इन टू ऍक्शन. ओके, द बार रेझिस्ट टू ट्विस्टिंग मोशन लिमिट बॉडी लिनिंग. म्हणजे ही जी टर्निंगची टेंडन्सी आहे ती कमी करते. कोण कमी करत? इट इज द स्वे बार. स्वे बार मुळे ती कमी होत आहे. सो दिस हाउ द स्वे बार इज इन ऍक्शन. सो इट इज शोन ओव्हर हियर हाउ द स्वे बार इज इन ऍक्शन. नाउ अनदर रॉड विच इज यूज्ड इज द ट्रॅक रॉड. आता इथं ट्रॅक रॉड म्हणजे जनरली दोन काय म्हणते ते व्हीलच्या मधल्या ऍक्सलला त्याला ट्रॅक रॉड म्हटलं जातं. तर त्या पद्धतीनं हे कनेक्ट केलंय म्हणून त्याला ट्रॅक रॉड आपण म्हणतोय. ओके, सो इट ऑल्सो टेक्स द लोड्स कमिंग. ओके, मग आपल्याला स्वे बार आहे, टॉर्शन बार आहे. सो वी हॅव सीन डिफरंट टाइप्स, ट्रॅक रॉड, स्वे बार, देन टॉर्शन बार्स, ट्रान्सवर्स टॉर्शन बार, लॉन्जिट्यूडनल टॉर्शन बार. सो सच टाइप्स ऑफ रॉड्स. बेसिकली हे कसं आहे की हे जर कशासाठी वापरायचं बेसिकली, तर आपल्याला हे जर असं नाही वापरलं तर आपल्याला ते स्प्रिंगवरती लोड येतं, स्प्रिंगवरती लोड येतं. आणि समजा आपण कॉइल स्प्रिंग वापरले, जनरली आपण कॉइल स्प्रिंगच्या गाड्यांमध्ये हे डिफरंट टाइप्स ऑफ बार्स आहेत हे वापरतो आपण. आता त्याचं कारण म्हणाल तर आपण इथं बघा, एक मिनिट आपण एकदा याच्यामध्ये बघूया, सिलेबस मध्ये त्याचा काय नाव दिलं त्यांनी. तर होतं कसं की ज्या वेळेला आपण एखादं कॉइल स्प्रिंग आहे तर कॉइल स्प्रिंगला कॉम्प्रेसिव्ह किंवा टेन्शन लोड इट कॅन टेक. बरोबर, इट कॅन टेक. बट वॉट हॅपन्स वेन द लोड परपेंडिक्युलर टू द ऍक्सिस ऑफ द कॉइल स्प्रिंग, ऍक्सिस ऑफ द कॉइल स्प्रिंग इज देअर, इट कॅनॉट टेक. अँड दॅट इज वेअर द रिक्वायरमेंट ऑफ दिस पर्टिक्युलर बार्स कम्स इन टू पिक्चर. म्हणून ही बार्स आपल्याला वापरावं लागतात. ओके, तर हे बेसिकली हे वापरायचं कारण काय आता मला वाटतं तो सगळ्यांना समजलं की कारण काय की जनरली ही कुठं वापरतात त्याच्यावरून आपल्याला त्याचं कारण नक्की समजतंय. हे जनरली आपण जिथं कॉइल स्प्रिंग वापरतो तिथं या टाईपचे बार, असं नाही की दुसरीकडे वापरत नाहीत, पण जनरली कॉइल स्प्रिंग वापरल्यानंतर तिथं आपण हे जनरली वापरतो. तर का वापरायचं बाबा, का वापरायचं? तर कॉइल स्प्रिंगला आपल्याला माहिती आहे, कॉइल स्प्रिंगला माहिती आहे. सो हियर यू कॅन सी रिॲक्शन मेंबर्स असं नाव दिलंय. याला काय नाव दिलंय? रिॲक्शन मेंबर्स. सो देर आर सो मेनी रिॲक्शन मेंबर्स, रेडियस क्रॉस, स्टेबिलायझर बार, स्वे बार, असे वेगळे वेगळे आहेत. तर ह्याच सगळ्यांचं मेन हेतू काय? सो द मेन पर्पज ऑफ दिस पर्टिक्युलर बार इज दॅट द टाईप ऑफ डिफरंट टाईप्स ऑफ लोड विच आर अनेबल टू बी टेकन बाय द स्प्रिंग. जी कुठली स्प्रिंग वापरली आहे त्या स्प्रिंगच्या कॅपॅसिटीच्या बाहेरचं किंवा त्या स्प्रिंगला न घेऊ पेलणारं लोड आहेत ते लोड घेण्यासाठी दुसरे मेंबर्स आपण दुसरे मेंबर्स वापरले त्याला आपण रिॲक्शन मेंबर्स असं म्हणतो. सो द रिॲक्शन मेंबर्स आर दोज मेंबर्स विच विल कम इन टू ऍक्शन वेन दॅट पर्टिक्युलर टाईप ऑफ लोडिंग इज कमिंग इन टू पिक्चर. बट द स्प्रिंग, विच एव्हर टाईप ऑफ स्प्रिंग विच वी हॅव युज्ड, इज अनेबल टू टेक दॅट मच ऑर दॅट टाईप ऑफ लोड. बरोबर, आता उदाहरणार्थ ही तुमच्या कमांड पाटे, हा कमांड पाटेला आपण बघितलं तिथं ड्रायव्हिंग टॉर्क आणि ब्रेकिंग टॉर्क ते कसे घेतात. परंतु आपल्याला जर सॉफ्ट स्प्रिंग्स वापरले असतील, लीफ स्प्रिंग्स, सॉफ्ट लीफ स्प्रिंग वापरले असतील, इन दॅट पर्टिक्युलर केस द लीफ, द प्रॉबिलिटी ऑफ द फेलियर ऑफ द लीफ स्प्रिंग इज देअर. अँड टू अवॉइड दॅट पर्टिक्युलर फेलियर वी हॅव टू गो फॉर युझिंग दिस पर्टिक्युलर रिॲक्शन मेंबर्स
which will help in ensuring that whatever the extra loads are coming, that will be taken care. Manje G load aplya suspension system cha design madhi consider kelele nahit kiwa te ghyu shakat nahi ashe G loads ahet kiwa tyacha capacity peksha jast alele load ahet te ghenyasathi G members apan vaparle tyala apan reaction members asa mhanto. मग त्यात स्वे बार, ट्रॅक रॉड, स्टेबिलायझर बार म्हणजे अशी वेगळी नावं आपण दिली डिपेंडिंग ऑन वेअर इट इज युज्ड, हाऊ इट इज, विच टाईप ऑफ लोडिंग इट इज टेकन, एक्सेट्रा एक्सेट्रा. बरोबर, त्या पद्धतीने आपण त्याला वेगळी नावं दिली. सो आय होप एव्हरीबडी अंडरस्टूड द डिफरंट रिॲक्शन मेंबर्स युज्ड. चेकआउट मला वाटतंय आपण या व्हिडिओ मध्ये एकदा ते बघितलेलं आहे. Bring in circle anchors, but they all lower control arms on both sides of the sway bar. बरोबर, इथं आपण बघितलेलं होतं sway bar operates as a spring when car leans to one side. हा झाला स्वे बार. Up or down in relation to the other wheel. एका बाजूला असं इकडे किंवा इकडे मूव्ह होता त्यावेळेला ते बॅलन्स करतंय. ही बघा तुमचा स्वे बार. बरोबर, तर स्वे बार आणि टॉर्शन बार्स. Bump stops are made in a few different designs, absorbing impact. हे टॉर्शन बार दिसतंय, हे टॉर्शन बार झाला आणि हा झाला स्वे बार. बरोबर, तर असे वेगळे मेंबर्स आपण वेगळ्या लोड साठी. आता ही कधी येणार आहे, हे ड्रायव्हिंग टॉर्क किंवा ब्रेकिंग टॉर्क, हे कारण ती या स्प्रिंग वरती येणार आहे आणि या स्प्रिंग वरती त्याला त्याची कॅपॅसिटी कदाचित कमी असेल किंवा जास्त आलं तर काय करायचं, तर दॅट विल बी गोइंग टू टॉर्शन बार. बरोबर, कारण जी ब्रेकिंग टॉर्क आहे किंवा जी ड्रायव्हिंग टॉर्क आहे, सो टू टेक दॅट पर्टिक्युलर टॉर्क वी हॅव दिस पर्टिक्युलर टॉर्शन बार. बरोबर, ती एका बाजूला इथं या विशबोर्डला कनेक्ट केलं आणि एका बाजूला फ्रेमला कनेक्ट केलं. ओके, सो हियर वी हॅव अ टॉर्शन बार, हियर वी हॅव अ टॉर्शन बार अँड दिस इज युअर स्वे बार. सो स्वे बार इज कनेक्टेड on both sides together. Okay, as apan asa manalo, so such a type of motion with respect to one side, the other side moves, that particular motion is taken by the sway bar and the torsion bar takes the driving torque and the braking torque. Asa ji motion aahe, hi frame aahe, ya frame la ji asa motion yenar aahe. With respect to frame, tumcha axle varti torque yenar aahe. Barobar, आपण काल बघितलं होतं डिफरेन्शियल असं तिरकं होतंय, खाली तिरकं होतंय, सरळ होतंय वगैरे. ओके, ड्यू टू टॉर्क. सो मग ती डिफरेन्शियलला कनेक्टेड ऍक्सेल असले की ऑब्विसली ऍक्सेल वरती ती लोड येणार. बरोबर, तर तो लोड घेण्यासाठी म्हणून ही आपल्याला ही रिएक्शन मेंबर्स आहेत विच वी कॉल ऍज अ टॉर्शन बार. सो आय होप एव्हरीबडी अंडरस्टूड द फंक्शन ऑफ टॉर्शन बार्स, स्वे बार्स, डिफरंट रिएक्शन मेंबर्स, पॅनहार्ड रॉड एक्सेट्रा. ओके, त्याला वेगळी नावं लोकेशन प्रमाणे दिलेले आहेत. Sir, that is about, okay, now we'll move on to the types of, different types of suspension system. Ata paryanta je kay getla je discuss kele te saglyana samajla, ja prakarche load yenar ahe tya paddhatine tela apan vegle vegle naav dile, that is it. Barobar, ani function ka hoto, particularly apan ti kuta vaparto कॉइल स्प्रिंग सस्पेन्शन, कारण आपल्याला माहिती आहे कॉइल स्प्रिंग अशी असते. बरोबर, पण कॉइल स्प्रिंगला असा लोड आला की इट कॅनॉट टेक, इट इज नॉट डिझाईन फॉर टेकिंग अ परपेंडिक्युलर टू ऍक्सिस लोड. ही कॉइल स्प्रिंगची ऍक्सिस आहे, तर ह्याच्या परपेंडिक्युलर लोड आला तर इट कॅनॉट टेक अँड देअर फॉर फॉर सच टाईप ऑफ लोड वी हॅव टू गिव्ह अनदर मेंबर्स विच वी कॉल ऍज अ रिएक्शन मेंबर्स टू टेक दॅट पर्टिक्युलर लोड. आणि त्यामुळे ती रिएक्शन मेंबर्स हा कॉन्सेप्ट आला. मग वेगळ्या वेगळ्या प्रकारची जी लोड्स आहेत ते घेण्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रिएक्शन मेंबर्स आले अँड देन वी गिव्ह इट डिफरंट नेम्स, टॉर्शन बार, पॅनहार्ड रॉड, स्वे बार एक्सेट्रा एक्सेट्रा. ओके, नाऊ विल मूव ऑन टू द नेक्स्ट पॉइंट, दॅट इज द टाइप्स ऑफ सस्पेन्शन सिस्टम्स. वी हॅव डिफरंट टाइप्स ऑफ सस्पेन्शन्स. बिफोर मूव्हिंग टू द
yeah, see this particular video. So we'll be today's session. We'll learn about types of suspension system, which include MacPherson strut type, double wishbone, trailing arm suspension. So I will start with MacPherson strut system. It consists of strut or shock absorber, which includes coil spring and damper. Here the purpose of coil spring is to store energy from sudden jerk from load surface, and this stored energy is dissipated in form of heat with the help of damper, which uses hydraulic fluid. Here wishbone link provide bottom mounting for wheel hub. The upper part of hub is rigidly fixed to inner part of strut. Here wishbone is hinged to cross member and raises accelerating, braking and side forces. During the working, system cannot allow vertical movement of wheel without change in camber angle and sideways movement. Therefore, it allows less freedom to choose camber angle. MacPherson strut system has simple design, low manufacturing cost. The system is lighter than double wishbone system, and it gives maximum space in engine compartment, and hence it is used in four-wheel drive vehicles. Next is double wishbone system. Okay, so that was about the... It is rigidly fixed to inner part of strut. Here wishbone is hinged to cross member. And so here is your chassis. This is your chassis. And on the cross member of the chassis frame, you have connected the lower wishbone. This is your wheel part, okay, wheel assembly. And on this particular part of this particular wheel assembly, the lower part is connected to the lower wishbone and the upper part is connected to the strut. The strut consists of the spring and the damper. And the upper part of the strut is connected to, upper part of this strut is connected to the frame again. Okay, now this can move, here it is hinged, so it can move up and down in this particular manner. Okay, so this is this particular type of, so presently whatever is being explained is a type of independent suspensions. Okay, so we have different types of independent suspension, MacPherson strut type of independent suspension, trailing arm or so many are there. Okay, so we'll have a list and we'll explain one by one. So this is your MacPherson strut type of independent suspension. This is accelerating, braking and side forces. And the advantages and disadvantages you can note down. Of wheel without change in camber angle and sideways movement. Therefore, it allows less freedom to choose camber angle. MacPherson strut system has simple design, low manufacturing cost. The system is lighter than double wishbone system. And therefore, it is widely used. So, this is one of the widely used suspension system, MacPherson strut. Next is double wishbone system. So this is also nowadays widely used, but it is much costlier. That are located between. Here we have two wishbone arms. One is the upper wishbone arm and lower wishbone arm. We have already seen in that particular video. Okay. And the strut is over here. That is your damper and spring is over here. Here vertical movement is controlled through shock absorber and coil spring. Here the wheel's motion is controlled by parameters like camber angle, caster angle. Double wishbone system offers smoother driving experience without affecting wheel alignment like in MacPherson strut suspension. Due to high number of parts, double wishbone system is heavier and takes up more space than other suspension system. The next is trailing arm suspension. Okay, so this was double wishbone suspension. Barabar, double wishbone. Ata wishbone ha shabda kaya? Fishbone varun shabda wishbone ala. Manje, माशाचे जे काटे असते त्याला फिशबोन म्हणतो आपण, पिंजरा, बरोबर, मध्ये एक हे असतं आणि त्याला असे काटे असतात. सो इट इज समथिंग लाईक दिस. खालचा ह्याला खालचा फिशबोन म्हणायचं, ह्याला वरचा फिशबोन म्हणायचं, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये तुमचं ही फ्रेम आहे, ही कनेक्टेड आहे आणि इथं ही चाकाला कनेक्टेड आहे. सो यू कॅन सी ओव्हर हियर, दिस इज अपर फिशबोन, दिस इज लोअर फिशबोन. ओके, इट कन्सिस्ट ऑफ टू फिशबोन आर्म्स that are located between knuckle of wheel assembly. बरोबर, तर ही नक्कल, या नक्कलच्या या साइडला व्हील हब कनेक्ट केला, व्हील कनेक्ट केलं, या नक्कलला वरच्या बाजूला अपर विशबोर्ड, या नक्कलला खालच्या बाजूला लोअर विशबोर्ड, म्हणजे असं. ओके, सो दिस इज हाऊ इट इज गोइंग टू वर्क. अँड ह्याच्यामध्ये आपल्याला स्प्रिंग आणि डॅम्पर टाकलं आणि हे असं आपण मूव्ह करतो, म्हणजे हे असं किंवा असं मूव्ह होणार. ओके, या दोन्हीला असे फ्रीडम आहे मोशनची, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये आपण मग लोड घेण्याची कसं घेणार, ज्यावेळेला शॉक येईल त्यावेळेला ही जवळ येणार, शॉक गेला की हा लांब जाणार. ओके, सो इट विल मूव्ह लाईक दिस. हा पॉइंट फिक्स आहे, बरोबर, हा पॉइंट इथं फिक्स आहे.
Here, vertical movement is controlled through shock absorber and coil spring. Here, the wheel's motion is controlled by parameters like camber angle, caster angle. Double wishbone system offers smoother driving experience without affecting wheel alignment, like in MacPherson strut suspension. Due to high number of parts, double wishbone system is heavier and takes up more space than other suspension system. The next is trailing arm suspension. The next is trailing arm independent suspension. Which are pivoted to car body. बरोबर हे तुमची चेसिस फ्रेम आहे या ह्याला इथं बघा तुम्हाला हे आणि पहिलं एकसारखं वाटेल पण तसं नाहीये इथं सुद्धा लोअर विशबोन आहे त्याला आपण कंट्रोल आर्म किंवा विशबोन किंवा कंट्रोल आर्म म्हणूया आणि या कंट्रोल आर्मच्या मधी हे तुमचं स्प्रिंग आणि हे आहे आणि ही वरच्या बाजूला कनेक्ट केले परंतु ह्याच्यामध्ये आणि पहिल्या टाइप मध्ये फरक आहे बरं का So I will rigidly fix to wheel at other end. So see how it is working. The upper surface of frame support coil spring. Here system allows wheel to move up and down to deal with road surface. So here it is going to move up and down. And change in camber angle is not allowed. Nevertheless, when car rolls into a corner, a trailing arm roll from same degree as the car body. Thus it changes camber angle. The trailing arm construction is very simple. Here in trailing arm suspension, the control arms are strong and durable. याला आता आपण विशबोन न म्हणता कंट्रोल आर्म म्हणतो ओके सो दिस वॉज अ नाईस व्हिडिओ फॉर अंडरस्टँडिंग द डिफरंट टाइप्स ऑफ सस्पेन्शन ओके वी हॅव मॅकफर्सन स्ट्रट डबल विशबोन टाईप ओके सॉलिड एक्सल विथ लीफ स्प्रिंग मग ती कुठल्या गाडीमध्ये वापरतात वगैरे इथं थोडस ओव्हरऑल व्ह्यू दिलाय बरोबर दिस स्मॉल फ्रंट व्हील ड्राईव्ह व्हेकल Double wishbone is used in luxury vehicle. It is costly. MacPherson strut apan bagitla. It is cheaper. Moreover, leaf springs are generally used in heavy vehicles. Okay. MacPherson is light but not expensive. Wazan kami ahe ani kimmat kami ahe. Double wishbone is much better with respect to the shock absorbing capacity and comfort parameter. But it is heavier and expensive. Okay. Solid leaf springs, they are much heavier and but very less expensive. Manje aplyala heavy gaadi sathi vaparayacha asel ani aplyala kimmat pan kami asel tar apan leaf spring vaparnar. Heavy gaadi sathi parantu kimchi aplyala kay farak nahi padat tar apan double wishbone vaparnar. Aplyala chhota gaadyan sathi generally preferred MacPherson jaga kami lagtoy vazan kami ani price pan comparatively kami ani comparatively बेटर बरोबर सो दॅट इज हाऊ इट इज युज्ड म्हणजे कमी किमतीच्या गाडीमध्ये हे आपण वापरतो जास्त किंमत असलेल्या गाड्या जिथं आपल्याला पैशाची फिकीर म्हणजे द कॉस्ट बिकम सेकंडरी अशा गाड्यांमध्ये आपण डबल विशबोन वापरतो आणि हेवी व्हेकल्स लाईक बसेस अँड अदर हेवी व्हेकल्स देअर वी प्रिफर टू यूज लीफ स्प्रिंग्स दिस इज कॉम्पॅक्ट This is not compact, this is heavy. This is also compact. Control is okay, good and minimum. So here the good. Here you can see the control is good. Okay. But it is heavier and costlier. That is double wishbone. Haa tumcha. MacPherson strut type of suspension. Apan je aata ma discuss kele. Lower wishbone. Haa tumcha knuckle ala ito. He strut. Strut madhi aplela ek damper hai. Spring hai. आणि इथं वरती बॉडी मेंबरला कनेक्ट केलं सो दिस इज युअर MacPherson स्ट्रट टाइप ऑफ सस्पेन्शन MacPherson पुढे वापरल्यानंतर कसं आणि रिअर साईडला वापरल्यानंतर कसं थोडासा फरक पडतो ते इथं दाखवलंय ओके दॅट इज ऑल वेगवेगळे पार्ट्स MacPherson स्ट्रटच्या इथं एक्सप्लेन केलेत आता आपण हे डिटेल सगळे बघितले कसं वर्क होते सो MacPherson स्ट्रट इन द फ्रंट साईड इट लुक्स लाईक दिस And rear, it looks like this. Okay. So, that is what is shown. Strut. Particularly, strut la kutla kutla components hai. Hi tumcha spring hai. Spring bhairu nete. Ane aatmati tumcha damper hai. So, this takes the shock. The spring takes the shock while damper dampens it. Okay. Ani yala apan naav kai dile strut. Ya strut madhe. स्प्रिंग पण आहे आणि डॅम्पर पण आहे आणि तो एका बाजूला आपण त्याला
इथं विशबोर्डला कनेक्ट करतोय, दुसऱ्या बाजूला सॉरी नक्कलला कनेक्ट करतोय आणि दुसऱ्या बाजूला त्याला आपण बॉडीला कनेक्ट करतो. ओके, सो दॅट इज हाऊ इट इज कनेक्टेड. सो त्याचं मुवमेंट कसं होतंय आणि रॉल सेंटर कुठं आहे हे दाखवलं. सो द रॉल सेंटर इज गोइंग टू मूव लाईक दिस. ओके, म्हणजे कधी त्याचा रॉल सेंटर इथं असतो, कधी असं ती या ऍक्सिस वरती चेंज होत राहतो. सो दॅट इज हाऊ द कॅम्बर अँगल इज गोइंग टू चेंज. ओके, सो द रॉल सेंटर ऑफ मॅकफर्सन स्ट्रट सस्पेन्शन. मॅकफर्सन स्ट्रटचे वेगळे वेगळे कॉम्पोनंटचे डिटेल्स इथे दिलेत. ओके, वी हॅव सीन इट. अडवांटेजेस ऑफ मॅकफर्सन स्ट्रट आपण आता डिस्कस केलं. वन्स अगेन वी विल डिस्कस. लाईट इन वेट, कॅम्बर डज नॉट चेंज ड्यू टू अपवर्ड अँड डाऊनवर्ड मुवमेंट, मॅक्झिमम इंजिन कंपार्टमेंट अवेलेबल, कारण हे लाईट इन वेट आहे, स्पेस कमी लागते. मेंटेनन्स कॉस्ट इज लेस, इनिशियल कॉस्ट इज लेस, राईड कम्फर्ट इज मोर कंपॅरेटिव्हली, बरं का, इथं कंपॅरेटिव्हली आहे. इम्प्रूव्ड रोड सेफ्टी अँड जनरली यूज इन स्मॉल कार्स. डिसअडवांटेज, नॉट सुटेबल फॉर हेवी ड्युटी वेहिकल्स अँड द लोड कॅरिंग कपॅसिटी इज लेस, देअरफॉर इट कॅनॉट बी यूज इन हेवी वेहिकल्स. ओके, सो कंपॅरेटिव्हली वेन वी वॉन्ट अ चीपर ऑप्शन वी यूज मॅकफर्सन स्ट्रट सस्पेन्शन. नेक्स्ट इज डबल विशबोन. आपण बघितलं एक वरच्या बाजूला एक विशबोन, खालच्या बाजूला एक विशबोन, बरोबर असं, आणि त्याच्यामध्ये स्प्रिंग. सो वी हॅव अ कॉइल स्प्रिंग अँड अ डॅम्पर इन बिटवीन. ते दिसायला असं दिसणार. सो दिस इज युअर अपर विशबोन, दिस इज युअर लोअर विशबोन. सो इफ द इन द एक्झामिनेशन द क्वेश्चन इज एक्सप्लेन विथ अ नीट स्केच the function and working of a wishbone type of double wishbone type of suspension, then you have to draw this. Here you can see the wheel part. Okay, this is your kingpin, this is your knuckle. Okay, on the upper side of the knuckle is your upper wishbone, lower side we have the lower wishbone, in between the two wishbone and the frame we have the spring and the damper assembly connected. So whenever the shocks are coming, this is spring is going to be get compressed and the damper will damp the vibration of that particular spring. The roll center, how the roll center moves in case of a double wishbone type of suspension, he tumhala asa on asnar hai baka, he upper wishbone ha lower wishbone, itha tumcha wheel ani ha itha body la connect kela. So I hope this particular figure is very nice to understand how it works. So the suspension must be designed in such a way as to keep the wheels upright for maximum tire contact. Manje itha asha prakare manun itha baka ek wishbone chi length kami kele, ek dusrya wishbone chi length thodi shi vadavle, karan aplyala itha hetu ka aahe ki kutlyahi motion madhe ha wheel aahe to asa move zala paise, karan generally kasa hota ha hacha rotation center cha basis varti ha asa move vayacha prayatna karto, mag aplyala kay karav lagto, rotation center jevda lam tevel tevda ha कंपॅरेटिव्हली स्ट्रेट मूव्ह होतं, बरोबर. म्हणून बघा ही तुम्हाला ही आता ही दाखवलं होतं ती इथं आहे, बरोबर, ही पॉइंट रिएक्शन पॉइंट. सो दॅट इज अगेन इम्पॉर्टंट थिंग इन टू कन्सिडरेशन. तर हा अप्पर विशबोन, लोअर विशबोन अँड द स्प्रिंग, बरोबर, म्हणजे हे ज्या वेळेला वरती किंवा खालती मूव्ह होईल त्यावेळेला अशा पद्धतीनं रिएक्शन होणार हे दाखवलंय तुम्हाला. हे बघा इथं गेलं तर हे थोडंसं इकडे सरकलंय परंतु जास्त नाही, बरोबर, हे खाली आलं तरी सुद्धा तसंच. दॅट मीन्स आयदर इट इज मुव्हिंग अप ऑर डाऊन डाऊनवर्ड, जनरली द व्हील टेंड टू मूव स्ट्रेट लाईक दिस, असं मूव्ह होणार नाही, बरोबर, कारण हे आपण असं केलं म्हटल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ही समजा ही चाक आहे तर ही चाक असं किंवा असं मूव्ह होणार, बरोबर, परंतु तसं न मूव्ह होता हे कसं मूव्ह होतंय असं असं, बरोबर, जेणेकरून हा व्हील आहे तो स्ट्रेट राहण्याचा प्रयत्न करतो जास्तीत जास्त. सो दॅट इज द ब्युटी ऑफ दिस डबल विशबोन अँड दॅट इज वेअर द मॅक्झिमम कम्फर्ट वी गेट इन केस ऑफ विशबोन टाईप ऑफ सस्पेन्शन, बरोबर. तर विशबोन टाईप इज बेटर दॅन कम्पेअर्ड टू मॅकफर्सन स्ट्रट. अडवांटेज अँड डिसअडवांटेज, राईड क्वालिटी इज व्हेरी गुड, इम्प्रूव द स्टिअरिंग पोझिशन, म्हणजे स्टिअरिंगला जे काही इफेक्ट होतं कम्पॅरेटिव्हली स्ट्रट टाईप ऑफ सस्पेन्शन मध्ये जास्त होतो, इन मॅकफर्सन स्ट्रट टाईप द इफेक्ट इज लेस. ओके, म्हणजे बॅड इफेक्ट. ग्राउंड क्लिअरन्स इज इन्क्रीज, म्हणजे आपल्याला ग्राउंड क्लिअरन्स जिथं जास्त पाहिजे
त्या केस मध्ये आपल्याला मॅकफर्सन स्ट्रट म्हणजे आपण एसयू वगैरे गाड्या बघितल्या तर जनरली मॅकफर्सन स्ट्रट डबल विशबोन टाइप वापरतात, मॅकफर्सन वापरत नाही. परंतु बाकीच्या जी सिटी ड्रायव्हिंगच्या गाड्या आहेत ते आपल्याला तिथं आपल्याला बघितलं तर मॅकफर्सन स्ट्रट प्रिफर करतो. कारण काय की तिथं असं असतं ते हे खालचा विशबोन आणि हा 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 तुमचा वरचा स्ट्रट आणि ह्या हा गाडीच्या बॉडीमध्ये असा बसू शकतो. बरोबर, हिथं व्हील येत आहे असं. बरोबर, मग हिथं ही असं ऍक्ट होत आहे. परंतु मॅक डबल विशबोन कसा आहे असा आहे, मग हिथं जरा जागा पण जास्त लागते. ओके, सो द डिसऑर्डरेज इनिशियल कॉस्ट इज मोर, मेंटेनन्स इज मोर रिक्वायर्ड, फ्रिक्वेंट व्हील अलाइनमेंट, व्हील अलाइनमेंट सारखं करावं लागतंय. कारण हिथं जे काय बिअर आउट होईल याच्या कनेक्शन, कारण भरपूर मेंबर्स आहेत यात, कॉम्प्लेक्स आहे डिझाईन, अँड देअरफोर द प्रॉबिलिटी ऑफ मेंटेनन्स रिक्वायरमेंट इज हायर अँड इन दिस विल बी प्रिफरेबली यूज इन एसयूवी कार्स. ट्रेलिंग आर्म सस्पेन्शन आपण आता बघितलं त्या व्हिडिओमध्ये, ट्रेलिंग आर्म सस्पेन्शन कसं वर्क होतंय. ही ट्रेलिंग आर्म सस्पेन्शन अजून एकदा बघून घ्या. डील विथ रोड सरफेस इन इलेक्ट्रो मूवमेंट अँड चेंज इन कॅम्बर. हा कंट्रोल आर्म आहे, कंट्रोल आर्मच्या मध्ये स्प्रिंग अँड डॅम्पर बसवलं फ्रॉम सेम डिग्री एज द कार बॉडी, दस इट चेंजेस कॅम्बर अँगल. द ट्रेलिंग आर्म कंस्ट्रक्शन इज व्हेरी सिंपल. हियर इन ट्रेलिंग आर्म सस्पेन्शन the control arms are strong and durable. Okay, te jo asa construction ahe tar ha tumcha control arm hecha varti ha spring and damper barobar ani ya spring and damper varti varcha bajula tumcha itha varti ka yenar itha body yenar. Okay, tar lower wishbone स्प्रिंग अँड वरच्या बाजूला हे याला कनेक्टेड केलंय. ओके, सो दॅट इज हाऊ इट इज ट्रेलिंग आर्म. म्हणजे हा जनरली असा असतो, म्हणजे गाडी अशी असेल तर ही असं असतो, बाकीचे सस्पेन्शन असे असतं पण हे असं असतं. म्हणजे हे ट्रेलिंग असतं, म्हणजे गाडीच्या मागच्या बाजूला ट्रेल करतं म्हणून त्याला ट्रेलिंग आर्म म्हणतात. म्हणजे हा हा ट्रेलिंग आर्म आहे असा आणि इथं हे सस्पेन्शन बसवलेलं असतं. ओके, सो समथिंग लाईक दॅट इट हॅपन्स. इथं दिसतंय बघा, हा आर्म आहे याला इथं ट्रेल होते. बरोबर, इथं याला ट्रेल होते आणि इथं तुमचं चाक बसवलं, म्हणजे एक मेंबर पुढे आहे आणि त्याला ट्रेल करते, त्याच्या मागून जाते म्हणून त्याला ट्रेलिंग आर्म म्हणते. बरोबर, तर हा ट्रेलिंग आर्म हा असा आणि असा मूव होणार, हा इथं पुढे कनेक्ट केलाय. बरोबर, सो दॅट इज हाऊ द ट्रेलिंग आर्म सस्पेन्शन वर्क्स. याला व्हर्टिकल गाईड सस्पेन्शन म्हणायचं. व्हर्टिकल गाईड सस्पेन्शन मध्ये काय आहे की हा तुमचा क्रॉस मेंबर आहे दोन व्हीलला जाणारा. बरोबर, आणि हा तुमचा अप्पर स्पेसिंग रॉड आहे, याच्यामध्ये तुमचं इकडं स्ट्रट आणि तुमचं व्हीलचं नक्कल बसवलं. इथं तुमचं व्हील येणार, इथे एक व्हील, इथे एक व्हील. बरोबर, आणि हे तुमचा क्रॉस मेंबर, म्हणजे दोन्ही बाजूचे जी सस्पेन्शन सिस्टम आहे तो कंपॅरेटिव्हली एका सेम ऍक्सल वरती कनेक्टेड असल्यामुळं कंपॅरेटिव्हली लेस कॉस्ट इथं होते, परंतु डिग्री ऑफ कम्फर्ट इज लेस इन केस दिस. हे आहे स्विंगिंग हाफ ऍक्सल, स्विंगिंग हाफ ऍक्सल टाइप ऑफ सस्पेन्शन. हे तुम्ही बघा टमटम मध्ये मागच्या बाजूला काय काय गाड्यांचं दिसतं बघा, म्हणजे असं दिसतं बघा माग, हे तर अशी चाकं मूव होते, म्हणजे ते मध्ये मधल्या बाजूला कनेक्ट केलं असते आणि एक लॉंग इकडं एक हाफ ऍक्सल इकडं स्विंग होते आणि हे असं असं मूव होत मागणं दिसतं बघा. असं मागणं आपण बघितलं गाडीच्या तर ते असं दिसतं, असं असं मूव होताना दिसत. बरोबर, हे सेंट्रल बाजूला कनेक्ट केलेलं असते आणि हा स्विंग होतोय, हा वरती खाली स्विंग होतोय आणि इथं तुमचं डॅम्पर आणि स्प्रिंग बसवलेलं असतं. तो वरच्या बाजूला हा फ्रेमला कनेक्ट केलेला आहे, इथं हा फ्रेमला कनेक्ट केलाय आणि एवढा पार्ट तुमचा सस्पेन्शन सिस्टम, हा इकडचं सस्पेन्शन सिस्टम. सो वी हॅव टू हाफ ऍक्सल्स, वन दिस अँड वन दिस, ह्याच्यामधून तुमचं हाफ ऍक्सल येतं आणि हा हाफ ऍक्सल असं तुम्हाला मागच्या बाजूला असं दिसतं बघा, असं तिरकं थोडंसं दिसतं तिरकं असं, मग ते असं असं होताना आपल्याला गाडी पुढे जाताना आपल्याला दिसतं असं असं होताना.
Okay, so that is your generally to me काही रिक्षांमध्ये तुम्हाला या टाइपचं एक्सल दिसेल. ओके, स्विंग हाफ एक्सल टाइप ऑफ सस्पेन्शन इंडिपेंडेंट. इथं पण इंडिपेंडेंट आहे कारण याचं मोशन वेगळं आहे, याचं मोशन वेगळं आहे, याचा आणि याचा तसा संबंध नाही. बरोबर, हा फ्रेमला कनेक्टेड आहे, हा फ्रेमला कनेक्टेड आहे, हा इंडिपेंडेंटली मूव्ह होतोय, हा इंडिपेंडेंटली मूव्ह होतोय. सो दिस इज अ स्विंग हाफ एक्सल सस्पेन्शन. सो दॅट वॉज द डिफरंट टाइप्स ऑफ इंडिपेंडेंट सस्पेन्शन्स. So we have here, we started with the MacPherson strut, then we have a double wishbone type, then we had a trailing axle suspension, and then we had swinging half axle suspension. So these were the different independent type of suspensions. Barabar, vegale vegale independent suspensions je ahe te asha prakare ahe. So that was about the independent suspension. Next we will be going for the air suspension. Okay, we will try to finish up it in the next lecture. Almost it is 10:55. So now it is time for the question answer session. Any doubt anybody having with respect to whatever suspension we have discussed till now, you can ask. Anybody having any doubt with respect to any suspension system, you can ask. Double wishbone, trailing off suspension. Okay, MacPherson. Strut system consists of strut or shock absorber, which includes hub is rigidly fixed to the accelerator. It allows assisting four-wheel drive between the double assembly. Wishbone. जनरली वापरला जातो, खूप महागड्या गाड्यांमध्ये जनरली हा वापरतो, स्वस्त गाड्यांमध्ये कमी पैशात आणि जास्त जागा लागत नाही त्यासाठी हा वापरला जातो. ट्रेलिंग आर्म आता जास्त प्रिफर करत नाहीत, परंतु इट इज ऑल्सो ए टाइप ऑफ सस्पेन्शन. सो इफ यू हॅव एनी डाऊट प्लीज आस्क, ऑर एल्स यू कॅन मार्क युअर अटेंडन्स इन द चॅट बॉक्स. And you may leave. Anybody having any doubt, please ask. Anybody? Any doubt with respect to the independent suspensions systems, whatever we have discussed? So here we have discussed the conventional, we have discussed the independent suspension. Now remaining is the air suspension only. All those things we have discussed. I think we are remaining Hotchkiss drive and torque tube is also remaining. Okay. Any doubt? Anybody having any doubt? If not, can we end? Please mark your attendance before leaving.